प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत माझा जो प्राधिकारी मतदारसंघ आहे ज्याच्यातनं मी निवडून आलेलो आहे त्या बीड लातूर उस्मानाबाद या जिल्ह्यामधल्या अनेक नगरपालिका नगरपंचायती आणि महानगरपालिका एक आहे याच्यामध्ये जे काही प्रस्ताव आपण घराचे या योजनेअंतर्गत पाठवले मागचं सरकार असताना ते सगळ्याचे सगळे मंजूर झालेले आणि राज्य सरकारने तत्कालीन 40,000 रुपयांनी पहिले हप्ते पाठवून दिले. ते 40,000 रुपयाचे हप्ते अजून खर्च झालेले नाही म्हणून अनेक कोट्यवधी रुपये ते पडून आहे. त्याच्यामध्ये झालं आहे असं की 1,000 घरं जर एखाद्या नगरपंचायती नगरपालिका क्षेत्रामध्ये मंजूर असतील तर 1,000 पैकी 350 लोकांनी बांधकाम परवाने घेऊन कामं चालू केले. त्यातले 200 लोक स्लॅब टाकूनही मोकळे झाले आणि बाकीचे लोक जोत्याच्या बांधकामापर्यंत आलेले आहेत किंवा बेसमेंट लेवलला आहे. आता हे स्लॅबपर्यंत काम केलेले जे लोक आहेत त्यांना फक्त 40,000 रुपये दिले आणि नंतर शासनाने 60,000 परवानगी दिली म्हणजे 1,00,000 रुपयापर्यंत पैसे दिले. आता ज्यांनी स्लॅब टाकले त्यांना दुसरा हप्ता मिळाला नाही त्याच्यामुळं पैसे न गेल्यामुळं त्यांची घराची कामं बंद पडली आणि दुसरे पहिलाच हप्ता मिळाला नाही त्याच्यामुळं त्यांनी कामं बंद केली आणि पुढचे लोक तर बांधकाम परवान्यालासुद्धा पुढे यायनात अशी दयनीय स्थिती आहे. या स्थितीला बदलण्यासाठी माझ्या स्वतःच्या एक बाब लक्षात आली की 8 फेब्रुवारी 2019 एक गृहनिर्माणचा जी आर आहे त्या जी आरमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जर ज्या लोकांनी ज्या स्टेजला काम केलेलं आहे त्यांना या पैशातून आपल्याला 2,00,000 रुपये देता येतील 2,25,00,000 देता येतील 2,50,000 रुपयेसुद्धा देता येतील आणि ही बाब आमच्या जिल्ह्यामध्ये बीडच्या जिल्हाधिकारी महोदयांच्या लक्षात आली. जिल्हाधिकारी महोदयांनी तशी परवानगी दिलेली बीडच्या परंतु लातूर आणि उस्मानाबादच्या दिलेली नाही. त्यांच्याशीही मी बोलणार आहे परंतु जेवढे नगराध्यक्ष असतील जेवढे सीओ असतील त्यांनी जरा हा जी आर पाहायला पाहिजे आणि ज्या लोकांना जिथपर्यंत बांधकाम झालेलं आहे म्हणजे जेवढं घराचं व्हॅल्युएशन झालेलं आहे त्या प्रमाणामध्ये जर पैसे वाटप केले तातडीनं आणि पहिले हे राज्य सरकारनेच पैसे दिलेले ते काय मागचं भाजपाचं सरकार होतं त्यांनी दिले आता त्याचं युशी दिल्याच्या नंतर या सरकारनेसुद्धा पैसे पाठवलेले आहे. माझ्या स्वतःच्या आष्टी नगरपंचायतीमध्ये या सरकारच्या कालावधीत 5,42,00,000 रुपये मला पूर्ण हप्ता जे आहे 1,00,000 तो प्राप्त झालेला आहे. आता केंद्र सरकारचं असं म्हणणं आहे की तुमची कम्प्लीट युशी झाल्याशिवाय आम्ही केंद्राचे पैसे देणार नाही. तर ठीक आहे त्या बाबतीमध्ये उद्या 2 दिवसात अधिवेशनामध्ये काय होईल काय नाही आम्ही निश्चितपणे नगरविकास खात्याच्या बाबतीमध्ये बोलताना त्या बाबतीत निर्णय करू. परंतु फक्त आलेले राज्य सरकारचे पैसे वेगवेगळ्या बँकामध्ये FD करायचे आणि त्याच्यावरती काहीतरी व्याज मिळवायचं असा एक प्रकार नगरपालिका नगरपंचायती आणि महानगरपालिकामध्ये चाललेला आहे. त्यांनी जरा हा जी आर वाचला पाहिजे. सीओंनी त्या त्या जिल्हाधिकारी महोदयांनी तातडीनं बोललं पाहिजे आणि हे सगळे पैसे गरीब लोकांच्या घरासाठी आहे. जे गरीब लोक ऑलरेडी पुढं आलेले आहेत त्या सगळ्यांना हे पैसे वाटप झाले पाहिजेत आणि या बाबतीमध्ये तातडीनं जिल्हाधिकारी उस्मानाबाद जिल्हाधिकारी लातूर आमच्या कलेक्टरांनी तर कारवाई केलेली पण जेवढ्या स्पीडने हलायला पाहिजे ते खालचे CEO नगराध्यक्ष आणि नगरसेवक या बाबतीमध्ये लक्ष देत नाहीत.
निवडणुकाजवळ निवडणुका चालू द्यावा, निवडणुका होतच राहतात. दर 5 वर्षाला निवडणूक ही बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेमध्ये आहे, त्याच्यामुळे ती होणारच आहे, ती होऊ द्या. परंतु गरीब माणसाच्या घराचं स्वप्न हे पूर्ण करण्यासाठी GR नीट नाटक वाचन करा आणि सगळ्याच लोकांनी पॉझिटिव्ह घेऊन हे काम संपवावं. हे 3 जिल्ह्यापुरतं नाही तर तमाम महाराष्ट्रातील सगळ्या नगरपंचायती, नगरपालिका, क वर्ग नगरपालिका या सर्वांनी ह्याचं लागू करावं आणि तातडीने काम करावं, म्हणजे केंद्राचे पैसे पूर्णपणे येतील आणि आपलं काम होईल. अशा प्रकारची या ठिकाणी मी सर्वांना विनंती करीत आहे.